हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना टीचर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण 4.2 रीडिंग वर्क्स ऑफ आर्ट हा जो सईद हैदर रजा यांच्यावरचा लेसन आहे त्याचा इंग्लिश वर्कशॉप आता आपण सोडणार आहोत. त्याच्यामध्ये मार्जिन क्वेश्चन्स नाहीये, त्यामुळे आपण डायरेक्टली इंग्लिश वर्कशॉप सोडवायला घेऊयात. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि तुमच्यापैकी कोणाला अशी ड्रॉइंगची आवड आहे का, ज्याला छान छान ड्रॉइंग्स काढायला आवडतात, असं कोणी असेल तर कमेंट करू शकता. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, स्पॉट द एरर इन द स्पेलिंग ऑफ द फॉलोइंग वर्ड्स विथ रेफरन्स टू द पॅसेज अँड रिराईट देम करेक्टली. आता हे सगळे शब्द आहेत, आपण फटाफट टेक्स्ट करत असतो, मेसेज करत असतो, स्पेलिंग मिस आउट होतात, कधी कधी चुकतात. आता हे मुद्दामून चुकीचं स्पेलिंग दिलं की तुम्हाला विचारलं की आता बरोबरच स्पेलिंग पाहिजे. वेन यू राईट, चेक युअर स्पेलिंग युझिंग अ गुड रेफरन्स. जेव्हा लिहाल तेव्हा गुड रेफरन्स घ्या, आणि मी तुमच्यासाठी गुड रेफरन्स इथे आणलेला आहे. सो तुमचे स्पेलिंग माझ्या स्पेलिंग सोबत चेक करा. मी पण तुमच्यासारखाच बसून स्वाध्याय लिहिलेले आहे, वर्कशॉप लिहिलेला आहे. जर तुम्हाला माझं हँडरायटिंग आवडलं, लिहिण्याची पद्धत आवडली तर नक्की मला लाईक करा. सो मला पण प्रोत्साहन मिळेल यामुळे. सो वर्ड्स आहे रिनाउट, तर करेक्ट स्पेलिंग बघा काय, रिनाउट. सेकंड जिओमॅट्रिक, तर स्पेलिंग आहे जिओमेट्रिक. पेंटिंग, पेंटिंगचं राईट स्पेलिंग बघा. इथे आहे सर्कल्स, सर्कल्स, ही सगळे करेक्ट स्पेलिंग आहे, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. अचिव्हिंग, तर अचिव्हिंगचं करेक्ट स्पेलिंग. फीचर्स, फीचर्स करेक्ट स्पेलिंग. फिगर्स, फिगर्सचं करेक्ट स्पेलिंग. इनर, इनर. विलेजचं करेक्ट स्पेलिंग आहे विलेज. डिसाइडेड, डिसाइडेड. ट्रायबल इकडे करेक्ट स्पेलिंग आहे, आणि मायथॉलॉजीचं करेक्ट स्पेलिंग आहे मायथॉलॉजी. अर्दन, हा अर्दन शब्द आहे. मीडियम, मीडियम. डिफरंट, डिफरंट करेक्ट स्पेलिंग, हे सगळे करेक्ट स्पेलिंग आहेत. क्वेश्चन 2 आहे, कम्प्लीट द फॉलोइंग डायग्राम. कॅरेक्टरिस्टिक फीचर्स ऑफ रजाज पेंटिंग. आता आपण कॅरेक्टरिस्टिक फीचर्स लिहूया. 4 फीचर्स आहेत. पहिलं सिम्पल जिओमॅट्रिक शेप्स आहेत, भौमितिक आकृत्या. कॅप्टिवेटिंग म्हणजे कंपोजिशन्स त्याचे. पुढे स्ट्रायकिंग म्हणजे कलर कॉम्बिनेशन्स, रंगसंगती, आणि कलर्स ब्लू आणि ऑरेंजचा वापर त्यांचा. ही त्यांची काय वैशिष्ट्ये आहे चित्रांची. क्वेश्चन 3 आहे, कम्प्लीट द फॉलोइंग विथ रेफरन्स टू द पॅसेज. ओके, सो रजाज पेंटिंग डू नॉट डेपिक्ट. उत्तर आहे लाईफ लाईक ह्युमन फिगर्स ऑर कॉपीज ऑफ सीन्स. बी आहे, रजाज पेंटिंग आर डन इन द, उत्तर ऍब्स्ट्रॅक्ट स्टाईल. सी आहे, रजाज पेंटिंग्स आर नॉट इन्स्पायर्ड बाय, उत्तर एनी एक्सटर्नल फॅक्टर. डी, रजाज पेंटिंग्स प्रेझेंट इमेजेस फ्रॉम हिज ओन इनर माइंड. इनर माइंड हे उत्तर आहे. ही, रजाज पेंटिंग्स रेडिएट पीस. सो पीस हे उत्तर आहे. एफ, द बिंदू और पॉइंट बिकेम द कोर ऑफ रजाज पेंटिंग. सो बिंदू और पॉइंट हे उत्तर आहे. आणि जी, फॉर अन आर्टिस्ट लाईक रजा, हिज वर्क और पेंटिंग्स आर अन इफेक्टिव्ह मीडियम ऑफ कम्युनिकेशन. सो मीडियम ऑफ कम्युनिकेशन हे उत्तर आहे. क्वेश्चन 4 आहे, रीड द पॅसेज ऑन गोंड आर्ट केअरफुली, देन कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विदाउट गोइंग बॅक टू द पॅसेज. ओके, त्याच्यावर आधारित प्रश्नाची उत्तरे बघा. गोंड आर्ट इज अ ट्रायबल आर्ट. सो आर्ट हे उत्तर आहे. उत्तरांच्या खाली रेड कलरनं अंडरलाईन केलं. द गोंडी लँग्वेज इज सिमिलर टू तेलुगू, अ द्रविडियन लँग्वेज. लँग्वेज उत्तर आहे. ओरिजिनली पीपल यूज टू ड्रॉ पिक्चर्स ऑन द अर्थन वॉल्स ऑफ देअर हाऊसेस. हाऊसेस हे उत्तर आहे. इन फोक आर्ट्स यू युअरसेल्फ प्रिपेअर द कॅनव्हास, द सरफेस ऑन विच टू ड्रॉ, अँड द कलर्स विथ विच यू ड्रॉ. क्वेश्चन 5 आहे, राईट अबाउट द फॉलोइंग इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ गोंड आर्ट विथ द हेल्प ऑफ द पॅसेज. सो फर्स्ट पॉइंट आहे, डेव्हलप्ड अँड परसिव्ड बाय. सो द गोंड ट्रायबल पीपल रिसाइडिंग लार्जली इन मध्य प्रदेश, Maharashtra, Telangana, Andhra Pradesh and Odisha in India. Preparing the canvas. It's a second point, a medium of. It is a medium of expressing, recording and perceiving what is seen. Third point आहे, preparing the canvas किंवा medium. It is the surface on which the painting is drawn. In the past, people used to draw pictures on earthen walls of their homes itself. Earthen walls म्हणजे काय, मातीच्या भिंतीवर पूर्वी चित्र काढली जायची ना. प्रिपेअरिंग कलर्स, रंग कसे तयार केले जायचे.
In the days of the past, several things in nature, such as soil of different shades, the juice of plants, leaves, tree barks, flowers, fruits, and even things like coal and cow dung were used to prepare colors. Cow dung म्हणजे गाईचं शेण सुद्धा वापरलं जायचं, कोळसाही वापरला जायचा. फुलं, पानं, झाडांच्या फांद्या, वेगळ्या मातीचे रंग हे सगळं कलर्स करण्यासाठी वापरलं जायचं. Outlines. In the Gond style of art, the designs may vary a little from artist to artist, but the designs that fill it make the whole picture look lively and attractive. 6. Variation in drawing. The colors, textures, and patterns used in drawing vary from painting to painting. 7. Texture designs. By using dots, straight lines, dotted lines, curvy shapes, and circles, simple texture designs are made. Question 6 आहे, why does the author think that the roots of folk art lie in women's chores? म्हणजे स्त्रियांच्या जे घरकामं होती किंवा कामं होती त्याच्या मुळामध्येच हे लोककला दडलेली आहे किंवा तिथून सुरुवात झालेली आहे असं लेखकाला का वाटतंय? उत्तर आहे त्याचं, इन द पास्ट इट वॉज ड्युटी ऑफ वुमेन टू लुक आफ्टर हर होम अँड हार्ट. हार्थ म्हणजे काय माहिती का? चूल, जिथे स्वयंपाक केला जातो ना ते चुलखंड असतं, त्याला हार्थ म्हणतात. तर घर आणि चुलांगण किंवा चुलीचं घर हे सगळं आवरण्याची, लक्ष देण्याची महिलांची जबाबदारी होती पूर्वीपासूनच. इट इन्क्लुडेड, पूर्वीचं सांगतोय आपण, इट इन्क्लुडेड डेकोरेटिंग द हाऊस विथ डिफरंट थिंग्स लाईक फ्लावर्स, रंगोलीज. दे हँडल्ड इट व्हेरी क्रिएटिव्हली. While shouldering the other responsibilities of their home, they use their own creativity while doing it. So author thinks that the roots of folk art lies in women's chores. Question 7. From the passage, list the words related to. Okay. Geometry related words काय आहेत? Circles, triangles, squares, rectangles, lines and dots. Color related words blue, orange, paint, shades, coal, striking and abstract. Designs, scenes, abstracts, human figures, bindu. Question 8 आहे, these two passages are example of short introduction to work of art, a short review. They cover the following points. So इथे रिव्ह्यू म्हणजे काय की आपण पुस्तकाचं परीक्षण करतो किंवा एखाद्या कलेचं परीक्षण करतो, त्यासाठी काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत. द नेम ऑफ द क्रिएटर, टाइप ऑफ आर्ट, प्रेझेंटेशन टेक्निक्स, मेसेज और इंटरप्शन्स, the theme or subject matter, individual style, its effect on viewers. What point will you include if you had to review a book or film or a play? List the points. आणखीन एक सांगितलं, choose a book, film and review it in short using the points you have listed. So answer here, we can add following points: name of the creator, the theme, the character in the book, presentation technique, style of narration, message. Okay, choose a book, film and review it in short using the point you have listed. So book review, Swami and Friends book चं नाव आहे. Title of the book, Swami and Friends. Author of the book, R.K. Narayan. Background, it is the first novel of R.K. Narayan. It was written between First and Second World War. It has 18 chapters. Key facts of book, Swami and Friends. Written early 1930s. It was written in South India. Published in 1935. Setting the fictional town of Malgudi in South India. Character of the story, Swami, Samu, Mani, Shankar, Samuel. तुम्ही पाहिली काही म्हणजे याच्यावर आधारित कथा आहे मालगुडी डेज? कुणी पाहिलंय का तुमच्यापैकी? खूप आवडेल तुम्हाला, प्रचंड आवडेल तुम्हाला ही जी स्टोरी आहे ती. नसेल बघितली तर नक्की बघा, आणि बघितली असेल तर कमेंट करून सांगा. इतर मुलांना पण तुमच्या कमेंट्समुळे प्रेरणा मिळते की यार मुलं काय प्रकारच्या कमेंट करतात. सिग्निफिकन्स ऑफ द बुक, it has a lot of literary values. It is a good read for kids and teens alike, and also written in such a simple English. Also, amidst all the mischief and naughtiness, we actually find that Swami is a loving and tender kid who is actually very sensitive. Other great works by R.K. Narayan: Malgudi Days, The Guide, The Painter of Science, etc. Story of the novel: there is a young boy named Swami who lives with his parents and grandma in the town of Malgudi in South India. He is a mischievous little kid of about 10 years old. Swami is a kid who cannot stay at one place.
He is very talkative. The story unfolds around the happenings of the kid and how he constantly gets into trouble and gets a good beating from his father. So in this way we have solved all the question and answers. लँग्वेज स्टडीसाठी आपण वेगळा व्हिडिओ तयार करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.